करा दुग्धप्रसाद. नमस्कार, माझं नाव आहे सुप्रिया परब. माझा बॅच नंबर आहे 3. सध्या श्रावण चालू असल्यामुळे मी पानं फुलांचं वगैरे केलेलं आहे. बराच वेळ झाला त्याच्यामुळे पानं फुलं थोडी गळून गेलेली आता भूक लागली मला की आता केळी मी खाणार आहे. हातामध्ये कारल्यापासून बांगड्या बनवलेल्या आहेत, केळीचा हार बनवलाय, तसंच मटारचं पण हार बनवलेला आहे. आता त्याची पण भाजी करून खाणार आहे मी. चालती फिरती बिर्याणी म्हणायला लागली. श्रावण आहे त्यामुळे व्हेज बिर्याणी आहे. उर्मिला बोलली.